महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडल की ओर से ली जाने वाली 12वीं कक्षा के नतीजे गुरुवार को घोषित किए गए हैं। महाराष्ट्र शासन की ओर से ली जाने वाली 12वीं कक्षा परीक्षा के नतीजे गुरुवार को घोषित किए गए हैं। इन नतीजों में नागपुर विभाग में फिर एक बार लड़कियों ने बाजी मारी है। इस साल 93.17% लड़कियां तो 87.63% लड़के पास हुए हैं। इस साल नागपुर विभाग में गोंदिया जिले का सबसे अच्छा रिजल्ट लगा है। मैं चिंतामण मंदारी, विभागीय अध्यक्ष तथा सचिव माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडल नागपुर विभाग नागपुर। दिनांक 25 मे 2023 इयत्ता 12वीचा निकाल लागलेला आहे। नागपूर विभागामध्ये 153,296 विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट झाले होते, त्यापैकी 152,121 विद्यार्थ्यांना परीक्षा दिली आणि ओव्हरऑल रिझल्ट म्हणजे एकूण विद्यार्थी 137,455 विद्यार्थी पास झाले आहेत। पर्सेंटेज प्रमाण आहेत 90.35%। तर विभागनीय विभागामध्ये एकूण 6 जिल्हे असून 6 जिल्ह्याची सुद्धा परिस्थिती जवळपास समान आहे। तर प्रथम क्रमांकावर गोंदिया हा जिल्हा असून त्यांनी 93.43% यांचा रिझल्ट लागलेला आहे। तर दुसऱ्या क्रमांकावर गडचिरोली जिल्हा असून 92.72% रिझल्ट लागलेला आहे। तिसऱ्या याच्यावर चंद्रपूर आहे, चौथ्यावर भंडारा आहे, आपलं तिसऱ्यावर भंडारा आहे, चौथ्यावर चंद्रपूर आहे आणि पाचव्यावर नागपूर आणि 6व्या नंबरवर वर्धा। अशा प्रकारे त्यांचीवाली उतरत्या क्रमाने रिझल्ट लागलेला आहे। एकूण विद्यार्थी म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जरी 4-5% रिझल्ट कमी लागलेला असला तरी मागच्या वर्षी परीक्षा ही शाळा स्तरावर घेण्यात आलेली असल्यामुळे उत्तीर्णतेचं प्रमाण हे 96% होतं, मात्र यावेळेस 6% कमी लागलेलं आहे। त्याचं कारण असं की यावर्षी विभागीय पथकं, विभागीय महसूल कार्यालयामार्फत जे काही पथके निर्माण केलेली होती, त्यानंतर शिक्षण विभागाची पथकं होती, अतिशय निकोप वातावरणामध्ये यावर्षी परीक्षा घेतली आणि परीक्षा घेतल्याच्यानंतर विद्यार्थ्यांचा अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद आम्हाला प्राप्त झालेला आहे। जरी उत्तीर्णतेचं प्रमाण 90% जरी असलं तरी विद्यार्थ्यांचा जो सकारात्मक दृष्टिकोन आहे भविष्य त्यांना घडवण्यासाठी, जे काही त्यांच्या बुद्धीने त्यांनी सोडवलेले मार्क्स म्हणजे उत्तीर्ण गुण मिळालेले आहेत ते अतिशय चांगले आहेत, त्यामुळे यावर्षीचा रिझल्ट हा असा या पद्धतीने लागलेला आहे। धन्यवाद। NBC न्यूज के लिए कॅमेरा पर्सन राजकुमार मोहोळ के साथ अभिषेक पानसे की रिपोर्ट।